सर तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण सर, ऐका ते परवून घ्या. सर मला परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? सर सदर परवानगी. परवानगी कोणाची आहे? सर आपली परवानगी आतापर्यंत. परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली? सर तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मानले नाही का? ब्रेकिंग न्यूज, अचलपुर के बहुचर्चित आमदार बच्चू कदू, इन्होंने छुए डीएसपी के पैर. अमरावती के साइंस कोर मैदान का मामला, केंद्रीय मंत्री अमित शाह की रैली हुई, मगर हमें परमिशन के बाद भी साइंस कोर मैदान में जाने की इजाज़त क्यों नहीं? ऐसा सवाल आमदार बच्चू कदू ने पुलिस प्रशासन से पूछा. देखिए यह पूरा वीडियो. अमरावती से अली सर की खास रिपोर्ट. अरे सर तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण सर, ऐका ते परवून घ्या. आपली परवानगी आहे, मी मान्य करते. सर मला परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? सर सदर परवानगी. परवानगी कोणाची आहे? सर आपली परवानगी आतापर्यंत. ए बूम मागे ये ना. परवानगी रद्द कशी झाली? सर माझं परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? माननीय गृहमंत्री, परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? ए बूम मागे ये ना. परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? सर परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली? सर तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मानले नाही का? कायदा मान, पाय लागू का? तुमच्या पाय लागू, मी पाय लागू का? परवानगी आहे रद्द झाली. अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे. तुम्ही कायदा पायदळ तू आचारसंहितेचा भंग तुम्ही करता. एक दोन मिनिट तुम्ही करत आहात. तुम्ही आपण साहेब शांत व्हा. टॅप खाली टॅप खाली व्हा. काय शांत व्हायचं? मी समजावून धुंगावर जात. तुम्ही कायदा तोडताय पायदळ पायदळ. गृहमंत्री हे सांगतं का तुम्हाला? अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा? हे परवानगी द्यायचं मी वाचताना परवानगी परवानगी वाचताना साहेब माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत. कायदा तोडते तुम्ही, कायदा तोडताना मी आपल्याला काय सांगतो? आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली? सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या, पाणी घ्या जरा शांत. तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला? परवानगी भेटताना आम्हाला मी काय सांगतो ऐकून घ्या भाऊ. कोणाचा दंड आहे? कोणाचाही दंड? कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब. ऐकून आपण मला बोलू द्या. तुम्ही कायदा संविधान पायदळ तोडताय तुम्ही साहेब. तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब. सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता? चोवीस तासाच्या तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करत ना. माझं म्हणणं आहे 24 तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमात, मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे. आमची नाही का दादा? आम्ही उभा आहे ना दादा? दादा आम्ही उभा आहे ना. आम्ही परवानगी घेतलीच ना रितसर. 18 तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा. आम्ही त्यांची सभा होण्याचं असे अनिवार्य आहे दादा. आमची आहे शिंदे साहेब, कायदा नका तोडू. आम्ही कायदा बदली सुनवो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही. बदली हा विषय नाही. का का असं करता? पडतो ना पडतो.
प्रतिनिधि आदर करतो आदर करता आदर करता परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही आदर करता रंगपाची फक्त भाजपचे झंडे घ्या तुम्ही राहिलेले तुम्ही भाजपचे झंडे घ्या फक्त आता शांत बोलून घ्या ना हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे नाही राजकीय परवानगी नाही त्यांना